नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, आपण जो खरीप पीक विमाचा फॉर्म भरला होता तर त्याची लिस्ट ही आलेली आहे। 8-1 दिवस झाले की शेतकरी बांधवांच्या खात्यावरती पैसे पडत आहेत व आपल्याला किती हेक्टरचे पैसे आपल्याला आलेले आहेत हे आपल्याला माहीत नाही, तर आपण ती यादी कशी चेक करणार मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। तर मित्रांनो, तूर, कापूस, खरीप, कांदा, मका याचा आपण विमा भरलेला होता, तर ती यादी आपण कशी चेक करायची व आपल्या खात्यात किती पैसे जमा झाले या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे। तर मित्रांनो, जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की शेतकरीविषयी कोणतीही माहिती आली तर सर्वप्रथम आपल्या चॅनलवर येत असते। तर मग चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपला व्हिडिओ प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, कारण की आपल्या कानाकोपऱ्यातील शेतकऱ्याला ही माहिती गेली पाहिजे, तो आपली यादी घर बसून चेक करू शकतो की आपली यादीमध्ये नाव आहे किंवा नाही। तर मग आपण यादी कशी चेक करायची आपण आपल्या स्क्रीनवर बघूया। चला तर मग स्क्रीनवर जाऊया। तर मित्रांनो, अशा प्रकारची ही लिस्ट आलेली आहे, तर आपण ही लिस्ट कशी चेक करणार आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर मित्रांनो, इथे बघा, सर्व प्रकारची माहिती ही दिलेली आहे। ही रत्नागिरी जिल्ह्याची यादी मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल म्हणून दाखवत आहे। तो त्याचा क्लेम अमाऊंट बघा तुम्ही किती आलेला आहे, कहींचा 4,000 आलेला आहे, कहींचा 5,000, कहींचा 1,000। तर बघा अशा प्रकारे आपले यादी ही आलेली आहे। तर मित्रांनो, ही यादी तुम्ही कशी चेक करणार तर मी तुम्हाला सांगतो। तर मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही बघा की प्रत्येक जिल्ह्यावाईज मी तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा, तुम्ही ॲटोमॅटिकली ह्या PDFवर येणार आहात। तर ही PDF तुम्ही डाउनलोड करा किंवा तुम्ही व्ह्यू करा व आपले नाव या यादीमध्ये सर्च करा। जर तुम्ही मोबाईलवर करत असाल मित्रांनो, तर मोबाईलवर आपला ब्राउझर जे आहे ते डेस्कटॉप मोडवर घ्या, जेणेकरून आपल्याला ही यादी बघण्यास काय व्यत्यय येणार नाही। तर तुम्ही काय करा की आपलं जे मोबाईल थ्रो जे असतं ना ब्राउझर, मोबाईलचं ब्राउझर जिथं तुम्ही इंटरनेट यूज करता, तिथं जाऊन कोपऱ्यामध्ये 3 टेंब असतात त्याच्यावर क्लिक करा व डेस्कटॉप मोडवर तुम्ही क्लिक करा, ऑन करा, म्हणजे जेणेकरून ही यादी तुम्हाला बघायला सोपं जाईल। नसेल तर तुम्ही डायरेक्टली ही यादी तुम्हाला डाउनलोड होणार आहे। तर मित्रांनो, यादी डाउनलोड करा व आपले नाव ह्या यादीमध्ये आहे किंवा नाही ती चेक करा व व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी सर्व जिल्ह्यावाईज लिस्ट लिंक ही दिलेली आहे, तुम्ही त्याच्यावर आपला जो जिल्हा असेल त्याच्यावर क्लिक करा व ती यादी तुम्हाला ॲटोमॅटिकली डाउनलोड होणार आहे। व याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही समस्या असेल तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आपला हा व्हिडिओ प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा। तर मग आपण मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तुम्ही तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो। तर मग नक्कीच व्हिडिओला लाईक करा व काही अडचण आलीस मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा। तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद मित्रांनो।